शिवसेनेला निमंत्रण नाही उद्धव ठाकरे यांना निमंत्रण नाही बाळासाहेब ठाकरे यांना देखील त्यांनी निमंत्रण दिलं नसतं कारण हे श्रेय घेण्याचा राजकीय चढाईचा भाग बनला आहे राम मंदिर उद्घाटन सोहळा मंदिर बनणं शिवसेनेचं मोठं योगदान आहे बाळासाहेब ठाकरे यांचे देखील योगदान मोठं आहे आम्हाला ते बोलवणार नाही उद्धव ठाकरे त्या ठिकाणी गेले तर बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा जय जयकार होईल ज्याचे योगदान आहे त्यांना सन्मानाने कधीच बोलवणार नाही प्रभू श्री राम हे सर्वांचे आहेत ते एका राजकीय पक्षाचे किंवा नेत्यांचे नाही एकदा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या आम्ही आम्ही मग आमी धार्मिक उत्सव करू देशाच्या सुरक्षेचा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने पूर्णपणे खेळ खंडोबा केला आहे जम्मू काश्मीर येथील जिल्ह्यामध्ये जवानांवर हल्ला झाला तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर हे उत्सव साजरे करतात संसदेत बेरोजगार तरुण घुसतात संसदेच्या सुरक्षेला तडे मारतात संसदेत चर्चा होऊ दिली जात नाही दीडशे खासदार निलंबित करतात पुलवामा सारखा हल्ला केला जातो हे देशाचे दुर्दैव आहे हा मिनी पुलवामा हल्ला आहे पूछमध्ये उघड्या डोळ्यांनी कत्तल होत आहे आणि राम मंदिर यांची घंटा वाजवायला ते जात आहेत या घंटा त्यांच्या डोक्यात आपटल्या पाहिजे काँग्रेसने अठ्ठेचाळीस जागा लढवाव्या उद्धव ठाकरे दिल्लीत गेले तेव्हा राहुल गांधी सोनिया गांधी खरगे आम्ही एकत्र बसून चर्चा केली आहे त्या चर्चेत काय घडलं ते, का ते आम्हाला माहिती आहे जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रात नाही दिल्लीत त्याची चर्चा होईल हायकमांड समोर होईल आम्ही तेवीस जागा लढव प्रकाश आंबेडकर यांची देखील चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे हे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स मध्ये असावेत ये जो में कल हुआ है। पुरी सरकार विपक्ष को खतम करने में लगी है पुरी सरकार चाहे गृहमंत्री हो चाहे प्रधानमंत्री हो चाहे और मंत्री हो उनकी पूरी सरकार राज्यसभा लोकसभा से विपक्ष मुक्त संसद बनाना चाहते हैं उस काम में लग गए हैं चुनाव में लगते हैं फिर मुख्यमंत्री बनाते हैं फिर शपथ ग्रहण कार्यक्रम में जाते हैं सब तो। फिर उत्सव मनाते हैं लेकिन उसी वक्त हमारा दुश्मन देश का दुश्मन कश्मीर में हमारे जवानों के ऊपर हमले करने की साजिश रचती है उनकी खबर तक ये सरकार को नहीं लगती ये बहुत ही गंभीर बात है यहाँ संसद में लोग घुस जाते हैं हमला करते हैं उसकी खबर नहीं है वहाँ कश्मीर में टेर घुसते हैं हमारे जवानों के ऊपर हमला करते हैं उसकी खबर नहीं है। और बड़ी बड़ी बातें हाँ, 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 बाते करते हैं, हवा में बातें करते कल का जो पूछ में हमला हुआ है ये एक प्रकार से रिपीट ऑफ़ पुलवामा में इसी प्रकार से हमला हुआ था। सरकार सो रही थी आज भी सरकार सो रही है। तीन हटाने का जश्न आप मना रहे हो ना तो ये देखिए क्या हो गया है अगर आपने तीन हटाया है हमने आपका आपका समर्थन किया है तो हमारे जवानों की रक्षा कौन करेगा बिना लड़े हुए हमारे जवान शहीद हो रहे हैं ये क्या चल रहा है क्या आप फिर एक बार राजनीति करना चाहते हैं जवानों की शहादत की क्या आप फिर एक बार पुलवामा जैसे इस विषय पर दो में लोगों के पास जाकर वोट मांगना चाहते हो क्या आप इतने निर्घन और क्रूर बन गए हो राजनीति के लिए आपने ये बहुत गंभीर बात है मैं तो कहता हूं ये पुलवामा की रिपीट ऑफ पुलवामा है ये जवानों की संख्या कम है पुलवामा में चालीस थे यहां पांच है लेकिन उसके पहले भी आप देखिए दो महीने में कितने जवानों की हत्या हो गई दो महीने में जवानों की हत्या का आंकड़ा देखिए आप कहां उठेंगे क्या कर रही है सरकार और संसद चलने नहीं देते अगर हम उस पर सवाल उठाएंगे हमने जब सवाल उठाया कि संसद में लोग कैसे घुस गए तो हमको निलंबित कर दिया हाँ संसद से अब हम ये पूछ के बारे में सवाल पूछेंगे तो हमको दिल्ली से भी निकाल देंगे देश से निकाल देंगे लोग खत्म कर देंगे हमारी सदस्यता सवाल मत पूछो ये कौन सी लोकशाही है कौन सा लोकतंत्र है लोकसभा के बाद राज्यसभा में तीन बिल पास किए गए जो पहले चलता था खत्म हो जाएगा अरे तारीख पे तारीख तो चलता ही रहेगा जब आपकी बारी आती है तो तारीख पे तारीख चलती है सबसे बड़ा क्राइम इस महाराष्ट्र में हुआ है जिस तरह से विधायक को तोड़कर कर खरीदकर खरीद कर एक सरकार बनाई है गैरकानूनी संविधान के खिलाफ वो तारीख पे तारीख चल रही है ना अपूज बारे में बोलो क्राईम है तारीख पे तारीख की बात मत करिये जब आपकी आपके सुविधा के लिए तारीख पे तारीख हो जाता होता आणि त्याच वेळेला त्या आनंदात मशगूल असलेलं सरकार आम्हाला काढलं आम्ही दृश्य खासदारांची हत्या केली मुंडकी उडवली त्याच वेळेला काश्मीरमध्ये पूंछ मध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन पाच जवान शहीद केले जातात हे या देशाचं दुर्दैव आहे लक्षात घ्या हे काल जे झालं पूंछमध्ये ते मिनी पुलवामा आहे पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे नक्की काय झालं सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली आणि काल पूंछच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत गेल्या दोन महिन्यामध्ये काश्मीर खोऱ्यात राजौरी पूंछ बारामुल्ला बरं का येथे शंभरच्या वर जवान मारले गेले आहेत या सरकारला लाज वाटत नाही एक काल एकाच वेळा पाच जवान मारले गेले सरकार उत्सव कोणता साजरा करत आहे आणि कोणासाठी हा विरोधी पक्षांची खासदारांची कत्तल करायची आणि त्याच वेळेला आपल्या जवानांची कत्तल उड्या पाहून हा राम मंदिराच्या घंटा वाजवायला जायचं या घंटे बोलिए सर, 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 सर। सर। आपने सामना में लिखा है उन्होंने कहा का इंसल्ट नहीं होता। इस से से किसी, किसी, कोई किसी जात विशेष का उल्लेख करके कोई मेमिक्री नहीं होती लालू यादव जी के सामने राजू श्रीवास्तव की मेमिक्री करता था तो यादवों का अपमान हो गया अब मुझे बताइए देखिए ये कला है साक्षी मलिक जाट है ना कल रो रही थी इसका अपमान हो गया साक्षी मलिक तो जो देश के सबसे बड़ी रेसलर है उसके आंसू किसी को दिखते नहीं धनकर जी को दिखते नहीं वो भी जाट थी ना वो भी जाट है ना इसका अपमान हो गया आ? वो कही क्या मैं जाट हूं करके मैं देश की बेटी हूं बोली में देश की बेटी संविधानिक पद पर बैठे व्यक्ती अगर आपली जात का उल्लेख कर राजनीती करते कोई भी हो तो समझ लो ये देश खतम हो रहा खायला अठ्ठेचाळीस लढाव्यात अठ्ठेचाळीस लढाव्या मला माहित नाही बातमी कोणी दिली कालच आम्ही माननीय खरगे साहेबांबरोबर बसलो होतो हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल आम्ही उद्धवजी ठाकरे जेव्हा दिल्लीत आले तेव्हा सन्मान्य राहुल गांधीजी सोनिया गांधी, गांधी खरगेजी वेणुगोपालजी आणि उद्धव ठाकरे आणि मी आदित्यजी अशा मी एकत्र बसून अर्धा तास चर्चा केली महाराष्ट्रावर त्या चर्चेत काय घडल्याने काय ते आम्हालाच माहिती आहे जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर मग जे असतील राहुल जे असतील खरगे जे असतील किंवा जी असतील आम्ही तेवीस जागा लढतो प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत या आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झाली झालेली जि प्रकार अडतालिस शिवसेना अगर कोई न्यूज पब्लिश होती है की काँग्रेस इतनी इतनी सीटें लड़ती है तो उनकी मर्जी है वो अड़तालीस सीटें भी लड़ सकती है महाराष्ट्र में लेकिन मैं कली खरगे जी के साथ बैठा था उसे ऊपर बन गया क्रिमिनल भी पास किए गए इसी इसीलिए तो हमको निकाला गया ना सदन से कि कोई विरोध ना करे वो विरोध नहीं चाहते इसीलिए तो सबको निकाला निकाल कर वो पूरा

कुष्टिकोलविदा का आहे त के लिए पीदादायक आहे आता निमंत्रण आहे का अयोध्ये शिवसेनेला शिवसेनेला माननीय उद्धव ठाकरे निमंत्रण नाही त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण दिलं नसतं कारण हे श्रेय घेण्याचा राजकीय चढाईचा एक भाग बनलाय राम मंदिराचा उद्घाटन सोहळा अयोध्येत राम मंदिर उभारणे शिवसेनेचं योगदान फार मोठं आहे हिंदूदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान मोठं आहे खंड्या बसतात पडलेला प्रश्न उद्धव ठाकरे तिथे गेल्यामुळे परत एकदा त्याची नस्ती सुटली पण आम्हाला ते बोलवणार नाही त्याच कारण असं आहे की उद्धव ठाकरे तिथे गेले तिथे पुन्हा एकदा शिवसेनेचा जयजयकार होईल बाळासाहेब ठाकरेंचा जयजयकार होईल उद्धव ठाकरेंचा जयजयकार त्याच्यामुळे योगदान आहे त्यांना ते सन्मानाने कधीच बोलवणार नाही सगळ्यांचे आहेत ते एका राजकीय पक्षाचे किंवा एका नेत्याची जागीर नाही त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या मग आम्ही धार्मिक उत्सव जाऊन करू काय अजून दिवशी एक लक्षात घ्या की सर्व काही राजकीय सोयीनं आणि राजकीय फायद्यासाठी चालतं लोकसभा राज्यसभा चालू देत नाही तिकडे खासदाराचे निलंबन केलं तिकडे विधानसभा गुंडाळली जाते एक प्रकारे या देशातून संसदीय लोकशाहीला पायदळी तुडवण्याचा कार्यक्रम अगदी योजनाबद्ध रीतीने सुरू आहे त्यात आता महाराष्ट्र सुद्धा आपलं पाऊल पुढे टाकतोय हे दुर्दैव आहे काय म्हणत देशाची सुरक्षा याचा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं पूर्णपणे खेळखंडोबा केलेले पूर्णपणे खेळखंडोबा काल मध्ये पाच जवानांच्या हत्या झाल्या त्यांच्या लष्करी वाहनांच्या ताफ्यावर हल्ला झाला एका बाजूला या देशाचे गृहमंत्री प्रधानमंत्री हे तीनशे सत्तर कलम न्यायालयानं हटवल्याचा निर्णय पक्का केल्याबद्दल उत्सव साजरा करतात विरोधकांवर टीका करतात काश्मीर आमच्या हाती सुरक्षित असल्याचं सांगतात पण एका बाजूला संसदेमध्ये घुसखोरी होते बेरोजगार तरुण घुसतात संसदेच्या सुरक्षेला तडे मारतात तिथे आमची चर्चा होऊ दिली जात नाही संसदेतून खासदार निलंबित केले जातात दीडशे खासदार निलंबित केले आणि त्याच वेळेला त्या आनंदात मशगुल असलेलं सरकार आम्हाला काढलं आम्ही दीडशे खासदारांची हत्या केली मुंडकी उडवली त्याच वेळेला काश्मीरमध्ये पूंछमध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन पाच जवान शहीद केले जातात हे या देशाचं दुर्दैव आहे लक्षात घ्या काल जे झालं पुंछ मध्ये ते मिनी पुलवामा पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे नक्की काय झालं सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली आणि काल पुनच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत गेल्या दोन जब आपकी बारी आती है तो तारीख पे तारीख चलती है सबसे बडा क्राईम इस महाराष्ट्र मे हुआ है जिस तरह से विधायक को तोडकर ड़ कर खरीद कर एक सरकार बनाई है गैरकानूनी संविधान के खिलाफ वो तारीख पे तारीख चल रही है ना आप उस बारे में बोलो वो भी क्राइम है तारीख पे तारीख की बात मत करिए जब आपकी आपके सुविधा के लिए तारीख पे तारीख हो जाता है सर अच्छा बात करते हैं राम मंदिर का बाईस तारीख भव्य जिस तरह से राम मंदिर का उद्घाटन होने वाला है लगभग सात हजार से ज्यादा लोगों को, को निमंत्रण दिया गया है हालांकि का बड़ा योगदान का राम मंदिर को है एक अभी तक निमंत्रित क्या देखिए जिसका योगदान गे? है उनको कभी नहीं बुलाएंगे तो अब तक तो नहीं आया है क्योंकि हमारा बहुत बड़ा योगदान रहा बालासाख ठाकरे जी का शिवसेना का शिवसेना का तो हमको हमारा योगदान का हिस्सा नहीं मिलेगा सब कुछ तो ये लोगों ने किया है ना अगर आप राम मंदिर की क्रेडिट लेना चाहते हो तो देश में आज जो हो रहा है पूंछ में हो रहा है संसद में घुसपेट हो रहे है उसकी भी जिम्मेदारी लो भाई कि अगर क्या अगर नहीं आता, क्या राम मंदिर किसी की व्यक्तिगत प्रॉपर्टी नहीं है जागीर नहीं है राम मंदिर अयोध्या में राम का मंदिर होना है सबसे हमारे लिए गर्व की बात है क्योंकि हमारा योगदान रहा है लेकिन हम उसका राजकीय उत्सव नहीं मनाना चाहते हम उसके ऊपर वोट नहीं मांगना चाहते ये सब उनका पॉलिटिकल इवेंट होने के बाद जरूर हम लोग जाएंगे वहां और रामलला का दर्शन भी लेंगे और रामलल्ला हमें आशीर्वाद भी दे

बहन जी और समाजवादी पार्टी में कुछ जरूर मतभेद है लेकिन उत्तर प्रदेश में अगर हम सब लोग एक साथ लड़ सकते हैं तो ये सबसे बड़ी बात रहेगी और अगर ये होता है तो ये देश में परिवर्तन हंड्रेड परसेंट हो जाएगा तो मायावती जी ने यानी बहन जी ने अगर ये बात कही है तो देश के राजनीति के लिए बड़ी बात है कहा जिस चाहे कांग्रेस हो चाहे टीएमसी हो चाहे एनसीपी के सांसद हो चाहे समाजवादी पार्टी के सांसद हो चाहे वामपंथी हो जिस तरह से निकाला उनकी मांग क्या थी चर्चा करिए जिस तरह से संसद पर हमला हुआ है प्रोतेस्ट बेरोजगार युवक घुस गए थे इसके ऊपर चर्चा करना चाहता हमको निकाल दिया सबको सबको निकाल दिया ना तो ये क्या ये कौन ये सा लोकतंत्र है लोकतंत्र है ये इसीलिए इसी तो हमको निकाला गया ना से कि, कि कोई विरोध न करे वो विरोध नहीं चाहते इसीलिए तो सबको निकाला निकाल कर

न्यूज पब्लिश होती है कि कांग्रेस इतनी इतनी सीटें लड़ती है तो उनकी मर्जी है वो अड़तालीस सीटें भी लड़ सकती है महाराष्ट्र में लेकिन मैं कली खरगे जी के साथ बैठा था उससे पहले उद्धव ठाकरे साहब दिल्ली में थे आदित्य जी दिल्ली में थे उद्धव जी आदित्य जी और मैं खुद इंडिया मीटिंग से पहले राहुल जी से मिले हम वहाँ सोनिया जी भी थी मैडम थी मैडम थी वहाँ खरगे साहब थे वह वेणुगोपाल जी थे उनके सामने महाराष्ट्र के सीट शेयरिंग के बारे में हमारी बहुत ही सविस्तर चर्चा हुई और ये तय हुआ है महाराष्ट्र का जो सीट शेयरिंग है तीन पार्टी या कांग्रेस का वो हम दिल्ली में करेंगे महाराष्ट्र में कोई एक नेता नहीं है तो निर्णय ले सकते हैं अगर नेता है तो उनको अधिकार नहीं है निर्णय लेने का बार बार दिल्ली में पूछना पड़ता है तो बेहतर है कि हम दिल्ली में आकर बैठे आपके सामने और एक दो घंटे में हम सीट शेयरिंग पूरा कर देंगे लगभग सीट शेयरिंग पूरा हो गया है हम तेवीस सीटें लड़ेंगे हम तेवीस सीटें इसलिए लड़ेंगे कि हम हमेशा इतने सालों से महाराष्ट्र में हमारा तेईस आंकड़ा है और हम तेवीस सीटें जरूर लड़ेंगे तेवी तेवी सर, ने आपकी है। तेवी तेवी दावा हाँ ते... मैं मेरे बारे में कह सकता हूँ मैं मेरे पार्टी के बारे में कहूंगा हम तेवीस सीटें लड़ेंगे हम तेईस जगह लड़ना so,